नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला अख्ख्या मसुराची उसळीच्या ऐवजी मसुराची आमटी दाखवणार आहे. तुम्ही मनात विचार कराल की ही काय नेहमीच्या आमटीचीच रेसिपी दाखवते, पण शेवटपर्यंत बघा, म्हणजे यात मी काय वेगळं केलंय ते तुम्हाला नक्की कळेल. ही मी जरा घट्टच करते, म्हणजे पोळी आणि भात दोन्ही बरोबर खाता येते. चला रेसिपी बघूया. 2 कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घ्यायचे. कढईत तेल आणि हिंग घालून कांदे परतायला ठेवलेत. 1 चमचा हिरवे वाटण घालायचे. यात मी 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले आणि 1 मिरची घेतली. अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा तिखट आणि पाव चमचा हळद घालून परतून घ्यायचे. पाच ते 7 मिनिटं झाकण ठेवून मसाला आणि कांदा शिजू द्यायचा. हे बघा कसं छान तेल सुटलंय आणि कांदाही मऊ झालाय. आता त्यात मसूर घालून चांगलं 2-3 मिनिटं परतायचं. तोपर्यंत एकीकडे पाणी गरम करत ठेवलंय. आदल्या दिवशी सकाळी मसूर भिजवून त्याचे संध्याकाळीच पाणी काढायचे आणि त्यातले पाणी पूर्ण निथळले की मग फडक्यात बांधून ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. आयत्या वेळीही करू शकता, पण मसूर त्यावेळी कुकरमध्ये शिजवायला लागतात. मोड आणल्याने त्यातले बी विटॅमिन्स 5 पट वाढतात आणि बाकीचे न्यूट्रिएंट्स डबल होतात. आणि हो, मोड आलेले मसूर लवकर शिजतात आणि चवही छान लागते. मसूर छान परतले की त्यात हे गरम पाणी घालायचं. आता झाकण ठेवून देऊ आणि आता हे चांगले 10 मिनिटं शिजू द्या. 10 मिनिटात मोड आलेले मसूर शिजतात. दहा मिनिटं झाली, बघू शिजले का ते. हे बघा कसे छान शिजले. आता यात मीठ आणि 2 आमसुले घालायची. आणि मग माझा फेवरेट पदार्थ नारळाचे दूध घालायचंय. अर्धी वाटीच घालायचं, पण त्याने खूप छान चव येते. आणि गूळ आणि साखरही घालावी लागत नाही. एक उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. झाली मसूर आमटी तयार. नारळामध्ये MCT ऑइल असतं. MCT म्हणजे मीडियम चेन ट्रायग्लिसराईड. त्याच्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतं. फॅट लॉसही होतो त्यामुळे. आणखीनही बरेच फायदे आहेत नारळाचे. मागच्या वेळेस मी सांगितलेच आहेत. ही आमटी मी सिंगल पॉलिश आंबेमोहोर तांदूळाच्या भाताबरोबर खाणार आहे. त्यासोबत बटाट्याचे 2 काप घेतलेत. गुड फॅट्स आणि अख्ख्या मसुरातलं इतकं हाय फायबर असल्यावर 2 काप चालतील नाही का बटाट्याचे. आमटी खूप सुंदर झाली आहे. तुमची पद्धत कशी आहे आमटी करायची? कमेंट करून नक्की सांगा. काही वेगळी रेसिपी असली तर ट्राय करून नक्की बघीन आणि या माझ्या चॅनलवर अपलोड करीन. ही रेसिपी पण तुम्ही नक्की करून बघा आणि तुमची प्रतिक्रिया कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करून टाका. पुढल्या वेळेला खूप इंटरेस्टिंग सॅलडची वेगळी रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. गुड बाय.